आपल्या सर्वांच्या सेवेस हजर जयपूर गार्डन व्हेज रेस्टॉरंट, खास बेबीवाडीमधील खवयांसाठी. जयपूर गार्डन गेल्या अनेक वर्ष चालू आहे. आमची स्पेशलिटी पंजाबी डिशेस, चायनीज, पावभाजी, ज्यूस आणि मिल्कशेक. आणि आता नवीनच आम्ही पदार्थ ॲड केलेले आहेत: सोया चाप, पनीर चाप, मशरूम टिक्का, पनीर टिक्का आणि बरंच काही. तर नक्कीच संपर्क करा. मोबाईल नंबर 70 66 22 92 29. धन्यवाद.